थंडीचा सीझन आहे आणि सगळ्या मस्त फ्रेश भाज्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत आणि म्हणूनच आज मी तुम्हाला दाखवणार आहे हिवाळा स्पेशल मिक्स भाजी। ही भाजी मी माझी मैत्रीण शीतल लिमये हिच्याकडे खाल्ली होती। मला ती एवढी आवडली ना की म्हणून त्याची रेसिपी विचारून मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे। आपण सुरुवात करूया। मिक्स भाजी करण्यासाठी मी 5 प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत, त्या आता आपण वाफवून घेऊया। इथे आता 1 कप एवढे फरसबीचे तुकडे हे तुम्ही बघू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे कसेही कापू शकता। मी इथे असे तिरके तिरके कापलेले आहेत। फरसबी 2 मिनिटं अशी उकळून झाल्यानंतर आपण ह्याच्यात बटाटा घालणार आहोत। तर बटाटा सुद्धा 1 कप घेतलेला आहे। थोडा वेळ 2 मिनिटं बटाटा सुद्धा शिजू द्यायचा आहे। आता आपण हे फ्लावरचे असे खूप मोठे नाही खूप छोटे नाही असे तुकडे करून घेतलेले आहेत। आता ह्याच्यात टाकूया 1 कप मटार, थोडंसं मीठ घालणार आहोत, अगदी या भाज्यांपुरतंच। मीठ घातल्यामुळे एकतर ह्या भाज्यांचा रंग हिरवा राहतो आणि त्याला थोडीशी चव सुद्धा येते। ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत ना त्या आपल्याला एक 90% शिजवून घ्यायच्या आहेत। इथे 5 मिनिटं झालेली आहेत, सगळ्या भाज्या शिजलेल्या आहेत, बघू शकता शिजल्या आहेत पण त्या मोडल्या नाही आहेत। इतपत भाज्या शिजल्यावर आता ह्याच्यात आपण गाजर घालायचं। गाजर घातल्यानंतर अगदीच आपल्याला 2 मिनिटं ह्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर ह्या सगळ्या भाज्या निथळून घ्यायच्या आहेत। आता ह्याच्यावर मी थंड पाणी घालणार आहे। थंड पाणी घातल्यामुळे काय होतं ना की भाज्या आणखी पुढे शिजत नाहीत, त्यांची कुकिंग प्रोसेस तिकडेच थांबते। आता आपल्याला फक्त फोडणी करायची आहे। ह्या भाजीसाठी मी फक्त एकाच मसाल्याचा वापर करणार आहे। कोणता मसाला ते आपण रेसिपी करताना बघूच। सगळ्यात आधी इथे आपण 3 टेबलस्पून एवढं तेल घालून घेऊया। तेल गरम झालेलं आहे। आता ह्याच्यात आपण 2 टीस्पून मोहरी घालणार आहोत। मोहरी जरा फुटू द्यायची। आता ह्याच्यात 1 टेबलस्पून उडदाची डाळ घालूया। त्यानंतर ह्यात कढीपत्त्याची 20 ते 25 पानं जातील। 2 टीस्पून जिरे। ही जी उडदाची डाळ आहे ही साधारण लालसर झाली की त्याच्यामध्ये हिंग टाकायचं। अर्धा टीस्पून एवढं हिंग घालतेय। 1 कप हे खवणलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे। खोबरं छान असं परतून घ्यायचंय। आता मगाशी मी म्हटलं होतं की आपण एकच मसाला वापरणार आहोत, तर तो मसाला म्हणजे सांबार मसाला। तुम्हाला जर सांबार मसाल्याची रेसिपी हवी असेल तर कमेंट करून आम्हाला नक्कीच कळवा। इथे चवीकरता 1 टीस्पून एवढी साखर घालतेय। त्यानंतर अर्धा टीस्पून हळद घालूया। चवीप्रमाणे मीठ घालायचंय, पण एक लक्षात ठेवा की भाज्या उकडताना त्यात आपण मीठ घातलेलं आहे। आता हे सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया। सगळं मिक्स झालेलं आहे। आता ज्या भाज्या आपण उकडून घेतलेल्या होत्या त्या ह्याच्यात घालायच्या। हे आपल्याला 2 मिनिटं परतून घ्यायचे। तुम्ही बघू शकता इतका सुंदर रंग आलेला आहे, ह्याची चव सुद्धा उत्तमच असणार आहे। हिवाळा स्पेशल मिक्स व्हेजिटेबल भाजी तयार आहे। तुम्ही बघितलं अगदी झटपट झालेली आहे आणि शिवाय ह्यात कांदा लसूण वापरलेला नसल्यामुळे नैवेद्यासाठी सुद्धा वापरू शकता। तर नक्की करून बघा कशी झाली ते मला कळवा सुद्धा आणि रुचकर मेजवानीला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा। आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात।